ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. क्षुल्लक कारणावरून गाडी रस्त्यावर उभी केल्यानं वाद निर्माण झाला. पोलिसांनी घटनास्थळी जात वेळेस हस्तक्षेप केला. पाहूया. तो संबंध काय गाडी काढून दे. तो संबंध काय गाडी काढून दे.